नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मोड आलेल्या चण्याची उसळ बनवतोय। त्यासाठी आपण इथे मोड आलेले चणे घेतलेले आहे। हे बघा, छान मोड आलेले आहे। ह्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं आणि भरपूर अशी हेल्दी रेसिपी आहे। आणि इथे आपण 2 बटाटे या प्रकारे अशा फोडी केलेल्या आहे सालासकट। आता आपण हे एका कुकरमध्ये घेऊया। इथे आपण एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये बटाटे घालूया, मोड आलेले चणे घालूया। आपल्याला ह्याच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। त्यासाठी आपण ह्यामध्ये पाणी टाकूया, 1 ग्लास। थोडंसं मीठ घालूया आणि किंचित अशी हळद घालूया आणि आपण याच्या 3 शिट्ट्या काढून कुकर थंड करून घेऊया। आपल्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण वाटण्याची तयारी करूया। इथे पाव वाटी सुकं खोबरं आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहे। एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतला आहे, थोडासा आल्याचा तुकडा, 4-5 लसणीच्या पाकळ्या आपण सोलून घेतलेल्या आहे। हे सर्व आपण तेलामध्ये परतून घेऊया। इथे कढई गरम झाले, त्यामध्ये आपण सुकं खोबरं घालूया, थोडंसं तेल घालूया आणि छान लालसर होईपर्यंत परतून घेऊया। परत आलेला आहे। आता त्यामध्येच आपण उभा चिरलेला कांदा घालूया, लसणीच्या पाकळ्या आणि आल्याचे तुकडे, हेही छान भाजून घेऊया। कांदा थोडासा आपल्याला लालसर होऊ द्यायचा आहे। कांदा खोबरा भाजून घेतल्याने आपल्या जेवणाला छान चव येते आणि उसळ बनवली तर त्याला तरी छान येते आणि कांद्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो। आपला कांदा खोबरा छान भाजून झालेला आहे। आता आपण याला काढून घेऊया। त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या घालूया आणि मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊया। इथे आपण छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे। आपला कुकरही छान थंड झालेला आहे। आपण झाकण उघडूया। करूया चणे आणि बटाटे शिजलेत का। हे बघा, छान नरम झालेत आणि बटाटाही छान मऊ झालेला आहे। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया। इथे आपण चणे आणि बटाटे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे आणि जे पाणी होतं ते दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला मालवणी रेसिपी पाहायच्या असतील तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया। ज्या कुकरमध्ये आपण चणे आणि बटाटे बॉईल करून घेतले तोच कुकर आपण घेतलेला आहे। त्यामध्ये 1 पळी तेल घेऊया। तेल गरम झाले, त्यामध्ये दालचिन्याचा तुकडा टाकूया, 2 तेजपत्त्याची पानं आणि जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलंय ते घालूया, तळून घेऊया। त्यामध्ये पाव चमचा हळद, 2 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, छान परतवून घेऊया तेलामध्ये।
छान तेल सुटेपर्यंत मसाले परतवायचे. छान तेल सुटायला लागलंय हे बघा. आता आपण त्यामध्ये बॉईल केलेले चणे आणि बटाटे टाकूया. मिक्स करून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपलं वाटण होतं त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ते भांडं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. चणे बॉईल करताना आपण जे पाणी साईडला काढून ठेवलं आहे तेही आपल्याला टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिक्स करूया. आता पाणी आपल्याला कितपत हवं आहे त्यानुसार आपण वाढवायचं आहे. आता छान याला उकळ काढून घेऊया. एक उकळ आलेली आहे. आता आपण त्याला झाकण लावूया आणि एक शिटी काढून घेऊया. आपली एक शिटी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कुकर थंड करून घेऊया. आपला कुकर थंड झालेला आहे. आपण झाकण उघडूया. बघा छान तरी सुटलेली आहे. हे मालवणी पद्धतीने उसळ तयार झालेली आहे. हे बघा. आजची आपली मालवणी पद्धतीने मोड आलेल्या चण्याची उसळ आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.